नमस्ते. मी आज कैरीचं लोणचं बनवते आहे आणि हे 2 किलो कैरी आहे. मी आज कैरीचं लोणचं बनवते आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, ही कैरी आहे कापलेले आहे. 2 किलो कैरी आहे. त्याची याची फोडं बनवली आहे बारीक बारीक. इथे बाटे आहे, हे बघा 2 किलो कैरी आहे ना, ते दाखवायला तुम्हाला ठेवले. हे 4 5 6 कैरी आले होते, मोठे मोठे असे, एवढे मोठे मोठे होते. ते 6 कैरी आहे. ते 6 कैरी कापून एक परतभर अशी फोडं झालेली आहे. हे आता कापलेली आहे. त्यासाठी आता लागणारं तुम्हाला साहित्य सांगते. ही मेथी आहे, मेथी आहे 30 ग्राम. ही बारीक मेथी आहे, ही 30 ग्राम आहे. हे जिरा आहे, हे जिरा 50 ग्राम आहे. हे आपण जिरा वापरतो ना कढी वगैरे डाळीला, हे जिरा आहे 50 ग्राम. ही बडीशेप आहे, ही बडीशेप आहे 20 ग्राम. 20 ग्राम आहे ही बडीशेप. आणि हे शाही जिरा आहे, ह्याला शाही जिरा बोलतात. हे बघ कसलं आहे, ह्याला शाही जिरा बोलतात. हे शाही जिरा लोणच्यासाठी म्हणजे हमखास लागतोच. हे शाही जिरा आहे, हे शाही जिरा 10 ग्राम आहे. हे लोणच्याला खास लागतोच. हे 10 ग्राम आहे शाही जिरा. आणि मोहरी आहे, राय मोहरी आहे 15 ग्राम आहे. थोडीशीच घेतली आहे कारण 2 किलोचे बनवायचे आहे ना लोणचं, त्याच्यासाठी. आणि हे 15 ग्राम आहे. आणि ही मोहरीची डाळ आहे, ही मोहरीची डाळ आणली आहे. म्हणजे ही डाळ अशी टाकली ना की लोणचं म्हणजे दिसायला पण छान असतो. नाहीतर ही मोहरी आहे ना, ही मोहरी अख्खी आहे. आता हे सर्व साहित्य मला भाजून वाटून घ्यायचं आहे. पण ही डाळ आहे ना, ही नुसती जराशी भाजून घ्यायची आहे. ही मी थोडीशी मोहरी घेतली आहे त्याच्यासाठी, कारण ही डाळ आणली आहे. 20 ग्राम डाळ आहे, मोहरीची डाळ. याला मोहरीची डाळ बोलतात. हे बेडेकर मसाला आहे, हे तयार मसाला असतो. हे आपलं जेवढं साहित्य आहे ते टाकायचं. त्याच्यामध्ये हे 100 ग्रामचं पॅकेट आहे, म्हणजे आंब्याचंच लोणच्याचं आहे. ते 100 ग्राम पॅकेट आहे, बेडेकर मसाला म्हणून पॅकेट. आणि ही आपली लाल मिरची पावडर, ही 50 ग्राम आहे लाल मिरची पावडर ही. आणि हे हळद आहे, 50 ग्राम हळद आहे. हे मीठ आहे अर्धा किलो, म्हणजे जेवढं आपण लागेल तेवढं वापरायचं. आणि तेल आणलं आहे 1.5 किलो तेल आणलं आहे, शेंगतेल आहे 1.5 किलो आणलं आहे. 1 किलो तेल मी आणि पाव किलो लसूण गरम करायला ठेवलेली आहे. कारण का ते थंड व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी मी गरम करून ठेवायला दिलं आहे, गॅसवर ठेवली आहे. हे बघा 1 किलो तेल आहे आणि ही पाव किलो लसूण त्याच्यात सोलून टाकलेली आहे. 1 किलो तेल आणि पाव किलो लसूण ही आता गरम झालेली आहे. हे आता थंड व्हायला मी गॅस घालवते आणि ते थंड व्हायला ठेवते. तेल थंड व्हायला खूप टाईम लागतो. त्यासाठी आता मी काय करते, ते जे आता सगळं जिरं मोहरी दाखवलं आहे ना, ते गरम करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हा हिंग आहे, 25 ग्रामची डब्बी आहे. ते म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढा मी दाखवेन तुम्हाला, पाहिजे तेवढा वापरायचा. किती लागेल तेवढा मी घेते. हे आता सर्व वस्तू आहेत ना, हे सर्व मी थोडे थोडे एक एक करून सर्व मी गॅसवर भाजून घेणार आहे. त्याच्यानंतर ते एक एक करून सर्व मिक्सरला वाटून घेणार आहे. गॅस पेटवला आहे. आता ते भांडं तापलं ना, मग मी एक एक वस्तू हे सर्व मी थोडं थोडं भाजून घेणार आहे. नाही कच्चं नाही वाटायचं लोणच्यामध्ये. पहिले मेथी भाजून काढते. अशी मेथी भाजून घ्यायची थोडी. मेथी भाजली की मेथीचा वास येतो, मग मेथी भाजली समजायची. इथं भाजलेली आहे, ही काढते. आता ही बडीशेप टाकते. ही बडीशेप अशी भाजायची. थोडा कलर आला आहे म्हणजे ही भाजली समजायची आणि आवाज पण येतो आहे. तर गॅस बारीक करून ही आता प्लेटमध्ये ओतून काढायची. आता मी त्याच्यामध्ये हे जिरं भाजते. हे सर्व अलग अलग घ्यायचं भाजून आणि मिक्सरला वाटून पण वेगवेगळं घ्यायचं, कारण एक बारीक होणार एक जाड राहणार. जिरं पण भाजलं आहे, तर काढते मी. असं कलर बदली होईपर्यंत भाजून घ्यायचा, जास्त काळा नाही करायचा. आता मी ही मोहरी भाजते. ही अशी मोहरी उडायला लागते, मग अशी हलवायची. हे भाजले मोहरी, आता ते मी काढते.
आता हे शाई जिरा भाजते. ते लोणच्यामध्ये शाई जिराची जरूरतच आहे. म्हणजे शाई जिरा लोणच्यामध्ये असलं ना की लोणचं एकदम मस्त लागतो. आणि हे सर्व वस्तू भाजून का काढायचे, कारण ते लोणचं कसं वर्षभर पण टिकून राहतं. ह्याला काय गॅरंटी वगैरे नसते. आपण जसं बनवणार तशी ती वस्तू चांगली टिकून राहते. कारण त्याच्यामध्ये तेल जास्त लागतो आणि मीठ लागतो. मिठाचं प्रमाण बरोबर असलं ना आणि तेल जास्त असलं की ते लोणचं खराब होत नाही. त्याला गॅरंटी वगैरे नाही लागत. आता ही मोहरीची डाळ आहे. मोहरीची डाळ कशाला घेतली, हे डाळ त्याच्यामध्ये मिक्स केली ना मग त्याच्या लाल मिरचीमध्ये मसाल्यामध्ये ही डाळ चांगली दिसते म्हणून ती घेतली आहे. नाही तर मोहरी अख्खी घेतली ती मिक्सरला लावून बारीक करायची आहे. ही आता ही मिक्सरला नाही लावायची आहे, ही अशीच मिक्स करायची. कच्ची आहे म्हणून थोडी भाजून घ्यायची. आता झाले भाजून, वास येतोय. आता मी गॅस बंद करते. सर्व भाजून झालेलं आहे. हे आता सर्व भाजून झालेलं आहे. हे आता डाळ सोडून हे सर्व आता एक एक करून मिक्सरला लावून घ्यायचं बारीक भांड्यामध्ये. गरम आहे ना म्हणून थोडं थंड व्हायला द्यायचं, कारण ते मिक्सरला वाटायचं आहे ना त्याच्यासाठी. हे सर्व सामान वाटून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे फोडं आहे. हे टोप घेतलं आहे बघा, हा मोठा टोप घेतला आहे कालवण्यासाठी. त्याच्यामध्ये मी आता ही फोडं टाकते पहिली. दोन किलो कैरीची एवढी फोडं झाली एक परातीत. हे फोडं टाकले आहे. आता मी त्याच्यामध्ये हे सर्व सामान टाकणार आहे. पण पहिलं त्याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे. हे अर्धा किलो मीठ आहे. म्हणजे अंदाज नाही आहे, पण असं तुम्हाला दाखवण्यासाठी आता पहिल्यांदाच मी असं अंदाजाने बनवते आहे. हे मीठ आहे अर्धा किलो. मी अर्ध ओतलं आहे. आता बघूया. लोणच्यामध्ये कसं मीठ आणि तेल जास्त पाहिजे. थोडं कशी पहिली मिठात वगैरे नाही ठेवायची, त्याचं पाणी काढून नाही टाकायचं, कारण ते सगळं मग आंब्याचा चव निघून जातो. आता काय माणसं काय करतात, आंब्याची फोडं कापतात, उन्हामध्ये ठेवतात किंवा मिठामध्ये टाकून ठेवतात एक दिवस पहिलं. ते सगळं पाणी मग ते निघून सगळं पाणी काढून टाकतात. तसं नाही करायचं, कारण मग ते आंब्याची चव काय राहिली. मी अजून थोडं मीठ टाकते. मीठ कमी झालेलं आहे. ह्याच्यामध्ये कसं मीठच जास्त लागतो, त्याच्यात मुरायला पाहिजे ना मीठ. हे आता मी लोणचं भरते ना त्यासाठी मग बघा मी अगरबत्ती लावली आहे. कशासाठी, हे लोणचं कसं शुद्ध असतं, शुद्ध शाकाहारी लोणचं. ह्याला कसं म्हणजे घाणेरडी माणसं नाही चालत. असे म्हणजे शिवाशिवचं वगैरे मासिक पाळीच्या माणसांनी असं भरू नये. एमशी आलेल्या माणसांनी लोणच्याला हात लावायचा नसतो. हे शुद्ध ब्राह्मणाचं लोणचं आहे, त्याच्यामुळे हे असं भरायचं. चांगलं आंघोळ वगैरे करून वर्षभर टिकण्याचं लोणचं भरायचं असेल तर असं शुद्ध एकदम शाकाहारी लोणचं आंघोळ वगैरे करून घाणीचे हात नाही लावायचे. बाहेरून आल्यावर लोणचं तयार नाही करायचं. स्वच्छ आंघोळ बिंघोळ करून लोणच्याची तयारी करायची, कारण काही हे शुद्ध असतो देवाचं त्याच्यामुळे. आता मीठ टाकलं आहे. आता मी हे सगळं बारीक बारीक वस्तू आहे ते सर्व टाकते. मीठ हे पूर्णच लागेल अर्धा किलो, कारण 2 किलो आहे ना ते लोणचं. 2 किलो आहे कैरी, त्याच्यामुळे मीठ अर्धा किलो मीठ
लागलं बरोबर. ते काय खार नाही होणार, काय नाही होणार. मीठ टाकलंय. आता मी तुम्हाला आधी पहिलं जरासं थोडं हे दाखवते. कारण हे हा मी डब्बा प्लास्टिकचा घेतलाय, बरणी घेतले भरायला लोणचं. त्यासाठी हे तेल मी गरम तेल होतं ना, आपण कसं पहिलं गरम करून ठेवतो. आता मी तुम्हाला दाखवायचं म्हणून लगेच गरम करून थंड केलंय. आणि मी पाण्यामध्ये थंड करायला ठेवलं होतं. हे ते थंड झालंय. हे बघा, हे पूर्ण थंड झालंय. ह्याच्यामध्ये हे 1 किलो तेल आहे आणि हे पाव किलो लसूण आहे. ही सोलून टाकलेली पाव किलो लसूण आहे. आणि हे अर्धा किलो तेल आहे, म्हणजे 1.5 किलो तेल आणलंय मी. हे अर्धा किलो गरम नाही केलं आहे, कारण किती लागतं ते बघायचं अंदाजाने. म्हणून मी पहिलं तुम्हाला दाखवते, कारण तेल कमी नको पडायला. आणि परत ते गरम करायचं आहे, ते थंड होईपर्यंत वेळ लागेल. म्हणून मी तुम्हाला थोडं बरणीमध्ये तेल टाकून ठेवते अशी, म्हणजे कमी नको पडायला. म्हणून याचं थोडं तेल टाकलं आहे बरणीमध्ये. आणि आता तुम्हाला दाखवते सामान. ही हळद टाकते. हळद पण पूर्णच लागणार आहे. किती सामान घेतलंय ते मी तुम्हाला सांगितलंय. प्रत्येक वस्तू टाकल्यावर असं हलवत राहायचं, म्हणजे ते सर्व सामान त्या वस्तूला फोडीला लागतो. आणि काल लोणचं भरताना ते बाहेरच्या माणसांना कोणाला बोलवायचंच नाही, कारण ते खराब असतात, गाणेरडी माणसं असतात. शिवाशिवच्या माणसांनी सुद्धा असं लोणच्याला हात नाही लावायचा, म्हणजे खराब होतो. आता मी ह्याच्यामध्ये हे सर्व सामान वाटलंय, हे सर्व टाकते आता. लोणचं खूप शुद्ध असतो. खालती करून असं चांगलं ते हलवायचं, म्हणजे सगळ्या फोडीला ते लागलं पाहिजे मसाला. पाणी अजिबात वापरायचं नाही. लोणच्याचं मेन आहे, लोणच्याची फोडं सुकवायची नाही. लोणचं बनवताना ते सुकवतात ना, त्यांना काही कळत नाही लोणचं भरायचं कसं काय ते. आम्ही रत्नागिरीमध्ये असं लोणचं भरतो. ते पण 2-2 भरण्या मोठ्या 2-2 टोकऱ्या आंबे चिरून लोणचं भरून ठेवतो. मोहरीची डाळ टाकली. आता मी हिंग टाकते. हिंग पण मला वाटतं सर्व लागेल. हिंगामुळे कसा वास पण छान येतो. आता मी त्याच्यामध्ये ही लाल मिरची पावडर टाकते.
हलवताना कसं हात दुखतो, ते सगळं ते मिलायला लागतो ना, म्हणून असं ढवळत राहायला लागतं. सामान सगळं मस्त झालेलं आहे मिक्स. आता मी त्याच्यामध्ये लसूण आणि तेल गरम केलं आहे ते टाकते. 1 किलो तेल आहे, त्याच्यामध्ये पाव किलो लसूण टाकले सोलून. आता हे सगळं घरातलं सामानाने सगळं पूर्ण आचार बनलेला आहे लोणचं. आता मी त्याच्यामध्ये हे जो बेडकर मसाला आणला आहे ना पाकीट, ते टाकते. हे आपल्या घरातले वस्तू सर्व वापरून आहे ना, असं वाटत नाही की गरज आहे या मसाल्याची, पण कसं म्हणजे तो टाकला की अजून छान मसाला लागेल, त्याच्यासाठी मी ते 1 पॅकेट मागवलं आहे. ते टाकते मी मसाला, त्याच्यामुळे अजून मस्त म्हणजे अजून रशावाला लोणचं बनेल. त्याच्यामध्ये थोडं तेल टाकते अजून. सगळं मिक्स झालेलं आहे. आता मी बरणीमध्ये भरते. बरणीमध्ये भरायच्या आधी मी जरा म्हणजे अगरबत्तीची वाफ देते, कारण आम्ही गावामध्ये आहे ना धूप घालतो. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडं थोडं लोणचं भरते. तुम्ही लोणचं भरताना काय फोडं कशी मिठाच्या पाण्यामध्ये टाकायची नाही, मिठामध्ये नाही टाकायची. लगेच फोडं करून लोणचं तयार करून घ्यायचं. म्हणजे लोक काय करतात, मिठामध्ये ठेवतात, त्यातलं पाणी मग काढून टाकतात. ते फोडांना काय चव राहणार. तेल कसं जास्त पाहिजे लोणच्या बरोबर व्यवस्थित.
तशी जास्त भरायची नाही बरणी, कारण त्याच्यावरती तेल राहिलं पाहिजे. वरती जेवढं पोळ्याच्या वरती तेल राहील ना तेवढी पोळं एकदम मस्त सुरक्षित राहतील, चांगली खराब नाही होणार. जर तेल कमी झालं तर ती वर पोळं आहे ना काळी पडणार. म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला सांगते की तेल वरती असं ओतून ठेवायचं जास्त. तेवढं तेल ठेवणार तेवढं लोणचं चांगलं राहणार. काढायची आयडिया पण सांगते का. हे असं लोणच्याच्या वरती हे बघा असं तेल आहे. आता तुम्हाला काढताना आयडिया सांगते. हे जेव्हा लोणचं काढायचं असेल ना, तुम्हाला काढून घ्यायचं असेल ना, ते अलगद असं तेल नाही घ्यायचं. हे फक्त असं सुकं लोणचं काढून घ्यायचं. असं तेल घालून घ्यायचं. कारण जर तेल तुम्ही काढलं ना तर तेल कमी होत जाईल ना, तसं तुमचं लोणचं खाली खाली काळं पडत जाणार, खराब होणार. त्याच्यासाठी हे लोणचं अलगद असं काढायचं. आणि हे कडेला जे लागलेलं आहे ना, हे सगळं हाताने असं नीट करून परत ती बरणी व्यवस्थित झाकून ठेवायची. नाही तर एकदाच काढायचं आणि परत असं सगळं काढून नाही घ्यायचं. असं तेल घालून घ्यायचं काढताना, कारण तोपर्यंत ती मुरलेली असणार, थोडं नरम झालेली. असं करून ठेवायचं म्हणजे तेल वरती आलं पाहिजे. ही अशी बरणी आहे ना, आतून चांगली अशी घ्यायची पुसून, म्हणजे कसं काळी नाही पडत. हे असं लागलेलं कडेला असतं ना, पुसून घ्यायचं. तेलाला हात नाही लावायचा. आणि चांगली कपड्यामध्ये बांधून ठेवायची झाकण लावून. आणि जेव्हा आपल्याला काढायची आहे ना, महिना 2 महिन्यांनी समजा कधी खायची वाटली तर तेव्हा ते खायचं. जे आंबे नाही भेटत आता पुढच्या महिन्यात, त्याच्या पुढच्या महिन्यात 2-3 महिन्यांनी ती खोलून बघायची. ते तेल असंच राहणार आहे वरती. आणि ते आपण त्यातलं ते लोणचं काढून घ्यायचं जेव्हा आपल्याला खायला वाटेल तेव्हा. हे लोणचं एकदम रेडी तयार झालेलं आहे. त्याचं झाकण पण लावलं आहे. आणि हे उरलेलं लोणचं आहे. हे आता आपल्याला कसं आता चालूसाठी उरले ते काय करणार, ते आपण शेवट छोट्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. हे तेल आहे, त्याचं 1 किलो तेल लागलं आहे. 2 किलो आंबे, त्याला 1 किलो तेल. अंदाज ठेवा तुम्ही. मी 1.5 किलो आणला होता, हे अर्धा किलो तसंच राहिलं आहे. अर्धा किलो नाही, 1 किलो तेल आणि 2 किलो आंबे. हे पूर्ण रेडी वर्षभराची, एकदम वर्षाने खोलला तरी हे लोणचं तुमचं चांगलं राहील आणि मस्त टिकेल. काढताना फक्त काळजी घ्यायची, बरणीला जे असं लागलेलं आजूबाजूला आहे ना, ते चांगल्या कपड्याने पुसून घ्यायचं. आणि कसं चांगले आपले दिवस असतील ना, तेव्हाच लोणच्याला हात लावायचा. नाही तर त्या अशा हात नाही लावायचा. मासिकवालेल्या लेडीज लोकांनी लोणच्याला हात नाही लावायचा, म्हणजे ते वर्षभर लोणचं टिकत नाही, खराब होतो. लोणचं तयार झालेलं आहे. रेडी केल्यावर असं कपड्याने त्याचं तोंड बांधून घ्यायचं, ते खराब नाही होत. आणि चांगल्या ठिकाणी ठेवायचं, जिकडे आपल्याला हात जाणार नाही असं चांगल्या ठिकाणी ठेवायचं. एकदम रेडी आहे लोणचं तयार.